मेडिकल आरक्षणासाठी आता ओबीसी आरक्षण आणि आर्थिक दुर्बल घटकांच्या आरक्षणासंदर्भात सुनावणी झाली आहे. त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने काय निकाल दिलाय पाहूयात सकाळ डिजिटलच्या या खास रिपोर्टमधून. मेडिकलच्या ऑल इंडिया कोटात ओबीसी आरक्षणाचा मार्ग मोकळा झालाय, कारण सर्वोच्च न्यायालयानं ओबीसींच्या 27% आणि ईडब्ल्यूएसच्या 10% आरक्षणाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता देशभरातील सर्व वैद्यकीय महाविद्यालयातील प्रवेशासाठी हे 27% ओबीसी आरक्षण लागू होणार आहे. तुम्ही भारतातले कुठलंही तुमचं डोमिसाईल कुठेही असेल कोणत्या राज्यामधलं त्यात हे पण केंद्रशासित प्रदेश असेल किंवा तुम्हाला ऑल इंडिया ज्या सगळ्या एम्सच्या सारख्या संस्था असेल तिथे तुम्हाला जर प्रवेश हवा असेल पोस्ट ग्रॅज्युएटसाठी पीजी साठीचा तुमचा आहे प्रवेश आणि वैद्यकीय साठी. सो हा जो तुम्हाला प्रवेश हवा असेल तर याच्या आधी आरक्षण लागू होत नव्हतं त्यासाठी. याच्या आधी फक्त तिथल्या स्टेट्सने दिलेलं आरक्षणच कन्सिडर केलं जायचं. पण तुम्ही आता समजा उत्तर प्रदेशातून अप्लाय करत असाल, तुम्ही खाली तमिळनाडू केरळमधून अप्लाय करत असाल, तुम्ही कोणत्या राज्यातून अप्लाय जर महाराष्ट्रातल्या एखाद्या वैद्यकीय कॉलेजसाठी करत असाल तर तिथे सुद्धा तुम्हाला ओबीसी आरक्षणाचा फायदा मिळेल. हा यातला सगळ्याचा सार आहे. वैद्यकीय क्षेत्रातील सुनावणी देत असताना सर्वोच्च न्यायालयानं ईडब्ल्यूएस म्हणजे आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकांसाठीच्या क्रिमिलियर बद्दल सुद्धा सुनावणी केली आहे. यावेळी सर्वोच्च न्यायालयानं चालू वर्षासाठी आर्थिक दुर्बल घटकासाठी किमान उत्पन्नाची मर्यादा 8 लाख रुपये ठेवली आहे, तर 5 एकर कमाल जमिनीची मर्यादा कायम ठेवली आहे. पण आताची क्रिमिलेअरची मर्यादा कायम राखल्यास काय अडचणी येऊ शकतात तेही आपण पाहूया. की 5 एकर असा मुद्दा त्यांनी दिला याच्यामध्ये आणि आय गेस ते ऑर केलं त्याला की 8 लाख किंवा 5 एकर असं केलंय. सो ग्रामीण भागात बऱ्याचदा असं होतं की आपण सगळे जॉईंट फॅमिली राहतो, आपण सगळ्यांची एकत्र कुटुंब पद्धती असते आणि 5 एकरापेक्षा जमीन बऱ्याचदा जास्त असते पण त्याच्या अधिकृत वाटण्या झालेल्या नसतात. बऱ्याचदा असं होतं की 3 भावंडांमध्ये समजा 10 एकर जमीन असेल तर म्युच्युअली त्याचं डिव्हिजन झालेलं असतं की एक जण इकडची कसेल, एक जण जमीन तिकडची कसेल. आता प्रॉब्लेम असा आहे की तुमची जर 5 एकरापेक्षा जास्त जमीन असेल, म्हणजे मला कालही हा लाईव्हच्या दरम्यान हा प्रश्न विचारण्यात आला होता की एखादी 5.5 एकर जमीन होती मग त्याने काय करायचं. सो तुमची 5 एकरापेक्षा जास्त जमीन असेल ना तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे की जर ती ऑफिशियली डिवाइड झालेली नसेल तर त्याचा तुम्हाला फायदा मिळणार नाही आणि याच्यामुळे महाराष्ट्रातली नाही देशातला मोठा शेतकरी वर्ग आहे जो वंचित राहतोय. ईडब्ल्यूएसच्या क्रिमिलियरवर नवा ड्राफ्ट बनवणार असल्याची भूमिका आज केंद्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयात मांडली आणि त्यामुळे त्याची अंतिम सुनावणी आता 3rd March होणार असल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलंय. कोमल जाधवसह ब्युरो रिपोर्ट, सकाळ डिजिटल. महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.